सॅम पित्रोदा नावाचा काँग्रेसचा एक माणूस आहे. लोक त्याला नेता म्हणतात, परंतु मला त्याला नेता म्हणावं असं वाटत नाही, कारण त्याच्यामध्ये कुठलेही नेतृत्व गुण दिसत नाहीत. आणि या माणसाने काल एक ट्विट केलेलं आहे. या ट्विटमध्ये त्यांनी पंडित जवाहरलाल नेहरू आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यापैकी घटनेच्या निर्मितीमध्ये जास्त योगदान कोणाचं आहे अशा प्रकारचं एक ट्विट केलेलं आहे. हे ट्विट काय आहे हे आपण बघूया. हु कॉन्ट्रीब्युटेड मोर टू द कॉन्स्टिट्यूशन अँड द प्रियम्बल? नेहरू, नॉट आंबेडकर. बाबासाहेब का दिया हुआ संविधान डॉक्टर आंबेडकर इज द फादर ऑफ द इंडियन कॉन्स्टिट्यूशन इज द बिगेस्ट फॉल्सिफिकेशन ऑफ आवर कंट्रीज मॉडर्न हिस्ट्री. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारताच्या संविधानाचे जनक आहेत असं म्हणणं ही आपल्या आधुनिक इतिहासामधली सगळ्यात मोठी असत्य घटना आहे असं सॅम पित्रोदा यांना वाटतं. अशा प्रकारचं ट्विट त्यांनी त्यांच्या ट्विटर अकाउंटवरती केलं होतं. काही वेळानंतर त्यांच्यावरती प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये टीका करण्यात आली. कदाचित काँग्रेसच्या पक्षाच्या पक्षश्रेष्ठीकडूनही त्यांच्यावरती दबाव आला असेल आणि म्हणून त्यांनी हे त्यांचं ट्विट नंतर डिलीट केलं. परंतु याच्यावरती चर्चा मात्र जोरदार सुरू आहे. खरोखरच काँग्रेसला असं वाटत नाही का की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला हे संविधान दिलेलं आहे? आता याला अनुसरून काही लोकांनी पुन्हा रिट्विट केलेलं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं खरोखरच याच्यामध्ये काही योगदान नव्हतं. याच्यामध्ये सुधेंद्र कुलकर्णी यांनी एक ट्विट केलेलं आहे. त्याच्यामध्ये ते म्हणतात, ए लाय दॅट डॉक्टर बी आर आंबेडकर इज द फादर ऑफ द इंडियन कॉन्स्टिट्यूशन कॅन ट्रॅव्हल हाफ वे अराउंड द वर्ल्ड व्हाईल द ट्रूथ इज स्टील पुटिंग ऑन इट्स शोज. नेहरूज कॉन्ट्रीब्युशन टू द कॉन्स्टिट्यूशन इज ग्रेटर दॅन आंबेडकर्स. या कुलकर्णीने देखील या पित्रोदाच्या या ट्विटला सपोर्ट केलेला आहे. हालांकि अनेक लोकांच्या मनामध्ये हे मळमळ अगोदरपासूनच आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव संविधानाशी का जोडलं जाते आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनाच फादर ऑफ इंडियन कॉन्स्टिट्यूशन असं का म्हटलं जाते. याचं दुःख त्यांना खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि म्हणूनच ते वारंवार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाचं संविधान लिहिलं नाही असं सिद्ध करण्याचा प्रयत्न करत असतात. आता आपण थोडंसं सॅम पित्रोदा यांचे कानं देखील भरले पाहिजेत. खरं तर त्यांच्याकडे म्हणजेच काँग्रेसमध्ये भालचंद्र मुणगेकरांसारखे अनेक व्यक्ती आहेत जे सॅम पित्रोदा यांचे लेक्चर चांगल्या पद्धतीने घेऊ शकतात. परंतु पक्षांतर्गत असल्यामुळे ते कदाचित घेतील का नाही हे माहिती नाही आहे. परंतु त्यांनी घेतले तर बरंच होईल. पण थोडक्यामध्ये आपण असं सांगूया की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं या कॉन्स्टिट्यूशनच्या निर्मितीमध्ये काय योगदान आहे हे जर थोडक्यात बघायचं असेल तर आपल्याला असं दिसेल की सॅम पित्रोदा यांचं म्हणणं आहे की काँग्रेसने 1930 पासूनच भारतीय राज्यघटनेच्या निर्मितीला सुरुवात केलेली होती, तेव्हापासून ते काम करत होते. आता आपण 1927 जाऊ की 27 ज्यावेळेस सायमन कमिशन भारतामध्ये आलं त्याच कमिशननं असं सांगितलं की तुमचं एक संविधान स्वतंत्ररित्या तयार असणं गरजेचं आहे कारण तुम्हाला पुढं हा देश चालवायचा आहे. आणि म्हणून काँग्रेसच्या माध्यमातून पहिल्यांदा 1928 नेहरू रिपोर्ट आणला गेला. हा नेहरू रिपोर्ट मोतीलाल नेहरू यांच्या अध्यक्षतेखाली तयार केला गेला. परंतु या नेहरू रिपोर्टवर मात्र मोठ्या प्रमाणामध्ये वाद झाले आणि हा वाद नंतर लंडनच्या तिन्ही गोलमेज परिषदेमध्ये पोहोचला. खरं तर नेहरू रिपोर्ट हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, बॅरिस्टर जीना, हिंदू महासभा, त्याचबरोबर इथले जे काही प्रिन्सिपल स्टेट्स होते यातल्या कुण्याही व्यक्तीने ह्या 1928 नेहरू रिपोर्ट मान्य केला नव्हता. फक्त काँग्रेसने मात्र हा नेहरू रिपोर्ट मान्य केलेला होता. एवढाच एक नेहरू रिपोर्ट काँग्रेसच्या माध्यमातून तयार करण्यात आलेला होता. तो नेहरू रिपोर्ट 1930 संपला. पण सॅम पित्रोदा आणि हे जे कुलकर्णी महाशय आहेत, सुधेंद्र कुलकर्णी, हे म्हणतायत की 1930 त्यांनी कॉन्स्टिट्यूशन तयार करण्याच्या प्रक्रियेला सुरुवात केलेली होती. त्याच्यामुळं काँग्रेसचं योगदान हे कॉन्स्टिट्यूशनमध्ये सगळ्यात जास्त आहे. आता 1930 ज्यावेळेस हा नेहरू रिपोर्ट गोलमेज परिषदेमध्ये पोहोचला त्यावेळेस हा रिपोर्ट तिथे संपला. त्याची कुठलीही तरतूद भविष्यामध्ये आणली गेलेली नाही. त्या रिपोर्टमध्ये नेमकं काय होतं हे तुम्ही गुगलवरती सर्च करू शकता. डिटेलमध्ये तुम्हाला त्याच्यामध्ये दिसेल की याच्यामध्ये नेमक्या काय त्रुटी होत्या आणि त्याच्यामध्ये ज्या त्रुटी होत्या त्याच्यावरती लंडनच्या गोलमेज परिषदेमध्ये चर्चा देखील झालेली होती. त्याच्यामुळे नंतरच्या कालखंडामध्ये काँग्रेसने स्वतःच हा रिपोर्ट मागे घेतला होता. जर हा रिपोर्ट मागे घेतला नसता तर 1946 संविधान सभा भरवण्याची गरजच भासली नसती आणि संविधान नव्याने तयार करण्याची गरज भासली नसती, कारण ह्याच रिपोर्टवरती आपल्याला देशाचा राज्यकारभार करता आला असता. परंतु हा रिपोर्ट स्वीकारला गेला नाही. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे 1946-47 अगोदरच या देशामध्ये जवळपास 6 संविधान तयार होते, हे देखील बघणं तितकंच गरजेचं आहे. 1928 हा पहिला रिपोर्ट होता जो मोतीलाल नेहरू यांच्या अध्यक्षतेखाली तयार करण्यात आलेला होता,
ज्याचं नाव नेहरू रिपोर्ट असं होतं. हा कॉन्स्टिट्यूशनचा पहिला ड्राफ्ट होता. हा ड्राफ्ट 30 संपला, 1930 संपला. दुसरा जो रिपोर्ट होता तो होता एम एन रॉय यांनी तयार केलेला. एम एन रॉय यांनी या देशाला आर्थिक लोकशाहीची गरज आहे असं म्हणून आर्थिक लोकशाही या देशामध्ये कशा पद्धतीने एस्टॅब्लिश करता येईल अशा प्रकारचा हा रिपोर्ट तयार केलेला होता. त्याच्यामुळे एम एन रॉयचा रिपोर्ट देखील सोशल आणि पॉलिटिकल डेमोक्रेसीवरती बोलत नव्हता, तो फक्त इकॉनॉमिक डेमोक्रेसीवरती बोलत होता. आणि म्हणून एम एन रॉयचं कॉन्स्टिट्यूशन देखील बाजूला पडलेलं आपल्याला पाहायला मिळतं. त्याच्यानंतर महात्मा गांधीजींचे एक मित्र होते, सहकारी होते, श्रीमंत नारायण अगरवाल यांनी देखील 1946 मध्ये तिसरा एक ड्राफ्ट तयार केलेला होता. हा तिसरा ड्राफ्ट गांधीजींच्या विचाराचा होता, त्याला गांधीयन कॉन्स्टिट्यूशन ऑफ फ्री इंडिया असं म्हटलेलं होतं. हा देखील ड्राफ्ट तुम्हाला गुगलवरती सापडू शकतं, तुम्ही त्याला वाचू शकता. हा रिपोर्ट तयार केला गेला, हा कॉन्स्टिट्यूशनचा ड्राफ्ट होता. हा ड्राफ्ट तयार केला गेला, तो गांधीजींच्या हातामध्ये गेला. गांधीजींच्या हातामध्ये गेल्यानंतर श्रीमान नारायण अगरवाल यांनी त्यांना सांगितलं की महात्मा गांधीजी, मी तुमच्या विचाराचं संविधान या देशासाठी तयार केलेलं आहे, तुम्ही ते वाचून बघा. गांधीजींनी तो रिपोर्ट, ते जे कॉन्स्टिट्यूशन होतं ते वाचलं. ते वाचल्यानंतर गांधीजींनी श्रीमंत नारायण अगरवाल यांना सांगितलं की याच्यामध्ये तू माझ्या विचाराचं चांगलं संकलन केलेलं आहे, परंतु या गोष्टी या देशाला लागू होतील की नाही याच्यावरती मला शंका आहे. आणि म्हणून हा देखील रिपोर्ट बाजूला राहिला. हालांकी या गांधीयन कॉन्स्टिट्यूशनच्या प्रस्तावनेमध्येच गांधीजींनी स्वतः असं म्हटलेलं आहे की हा ड्राफ्ट जरी माझ्या विचारात असला तरी या गोष्टी या देशात लागू होणार नाहीत असं मला वाटतं, आणि म्हणून आपण हा रिपोर्ट बाजूला ठेवला पाहिजे. आणि त्याच्यामुळे गांधीजींनी हा रिपोर्ट देखील स्वीकारला नाही. चौथं जे कॉन्स्टिट्यूशन होतं ते हिंदू महासभेनं तयार केलेलं होतं. हिंदू महासभेची जी सत्कर समिती होती त्या सत्कर समितीने 5 लोकांची नियुक्ती केलेली होती. त्या 5 लोकांनी मिळून एक कॉन्स्टिट्यूशनचा ड्राफ्ट तयार केलेला होता. आणि हा देखील ड्राफ्ट तुम्हाला सध्या वाचायला मिळू शकतो, तो देखील तुम्हाला गुगलवरती सापडू शकतो. किंवा त्याचा जर ड्राफ्ट तुम्हाला हवा असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये लिहा, मी तुम्हाला त्याचा ड्राफ्ट पाठवून देऊ शकतो. याच्यामध्ये 3 वकील होते LLB झालेले आणि 2 LLM झालेले, असे 5 लोक होते. या 5 लोकांनी मिळून हा ड्राफ्ट तयार केलेला होता. हा कॉन्स्टिट्यूशनचा चौथा ड्राफ्ट होता. दुसरी महत्वाची गोष्ट मध्ये समाजवादी पक्षाचा देखील एक ड्राफ्ट तयार झालेला होता. आणि त्यांनी या देशामध्ये सोशलिस्ट जी काही आयडियोलॉजी आहे ती कशा पद्धतीने लागू होईल अशा प्रकारचा ड्राफ्ट तयार केलेला होता. आता हे झाले 5 ड्राफ्ट. त्याचबरोबर आपल्याला असं सांगितलं होतं की बी.एन. राव यांचं खूप मोठं योगदान आहे, तर बी.एन. राव यांनी देखील एक ड्राफ्ट तयार केलेला होता ज्याच्यामध्ये 2 भाग केलेले होते आणि त्याच्यात 12-12 कलमाचे हे 2 ड्राफ्ट होते. याच्या पलीकडे बी.एन. राव यांनी काही तयार केलेलं नव्हतं. आता राहिला प्रश्न की 6 ड्राफ्ट इथे तयार होते. त्याचबरोबर रिव्होल्युशन जी काही स्वराज पार्टी होती त्यांचा देखील ड्राफ्ट तयार होता. असे काही छोटे छोटे ड्राफ्ट बरेचसे तयार होते, परंतु हे 6-7 जे ड्राफ्ट आहेत हे 6-7 ड्राफ्ट हे महत्वाचे ड्राफ्ट इथे तयार झालेले होते. आता सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे 46 स्वातंत्र्य मिळालं, त्याच्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देखील एक मेमोरँडम तयार केलेलं होतं आणि ते होतं स्टेट अँड मायनॉरिटीज. हे देखील घटनेचा एक कच्चा मसुदा म्हणून देखील आपण याच्याकडे पाहू शकतो. या देशातल्या स्टेट अँड मायनॉरिटीचं काय, राज्य आणि अल्पसंख्याकांचं काय, असा प्रश्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी याच्या माध्यमातून सोडवलेला होता. हे सगळे ड्राफ्ट जे आहेत हे सगळे ड्राफ्ट इथं तयार होते, परंतु यातला कुठलाही एक ड्राफ्ट स्वीकारून या देशाची राज्यकारभार केला गेला नाही. हालांकि जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना संविधान सभेवरती घेण्याची वेळ आली तेव्हा देखील यांनी असा विचार केला नाही की कशाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना संविधान सभेवरती घ्यायचं, आपल्याकडे 6-7 ड्राफ्ट ऑलरेडी तयार आहेत, त्यातला एखादा ड्राफ्ट घेऊन या देशाचा राज्यकारभार आपण करू, परंतु ते झालं नाही. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना संविधान सभेमध्ये नेहरूंनाच आणायचं नव्हतं, पटेलांना आणायचं नव्हतं, कोणीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आणायला तयार नव्हतं. आणि म्हणून सर विलियम आयवर जेनिंग्स यांच्याकडून संविधान लिहून घेण्याची तयारी देखील नेहरूंनी दर्शवलेली होती. चक्रवर्ती यांच्या पुस्तकामध्ये याचे संदर्भ देखील आलेले आहेत, ते देखील सॅम पित्रोदयांनी वाचले पाहिजे. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पुन्हा निवडून आणावं लागलं आणि त्यांना मसुदा समितीचे अध्यक्ष करावं लागलं. आणि तेव्हा कुठे मसुदा समितीचे अध्यक्ष झाल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या निर्मितीच्या प्रक्रियेला हातामध्ये घेतले. हालांकि संविधान सभेमध्ये जवळपास 100 अधिक लोक हे बॅरिस्टर दर्जाचे होते, पण या देशाचं संविधान मात्र तयार करायला कोणीही तयार नव्हतं. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची गरज संविधान सभेला भासली आणि संविधान सभेने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं सदस्यत्व गेल्यानंतर देखील त्यांना मुंबई प्रांतामधून निवडून आणलं. आता का निवडून आणलं, कारण इथे ड्राफ्ट तयार कोणी तयार नव्हतं. आता ज्यावेळेस सॅम पित्रोदा म्हणतायत किंवा जे सुधेंद्र कुलकर्णी आहेत हे दोघे जण म्हणतायत की नेहरूंचं योगदान सगळ्यात मोठं आहे, तर मग नेहरूंनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना संविधान सभेमध्ये आणण्यासाठी का प्रयत्न केले हा प्रश्न आहे.
आपल्याला माहिती आहे की सुरुवातीला सरदार पटेलांनी सांगितलं होतं की डॉक्टर आंबेडकरांना या संसदेचे संविधान सभ्याचे दरवाजेच काय, खिडक्या आणि तावजाना देखील बंद असतील. त्याच नंतर ज्यावेळेस त्यांना जाणीव झाली की आपल्या निवडून आलेल्या सदस्यापैकी कोणीही या देशातल्या संविधानाचा ड्राफ्ट तयार करायला तयार नाही, तेव्हा या लोकांनी काय केलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पुन्हा मुंबई प्रांतामधून निवडून आणलं. निवडून आणण्यासाठी डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी तत्कालीन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बाळासाहेब खेर यांना एक पत्र लिहिलेलं आहे. त्याशिवाय सरदार पटेल यांनी तीन पत्र लिहिलेली आहेत. त्याच्यातलं पहिलं पत्र हे महाराष्ट्राचे सगळ्यात मोठे नेते सखा पाटील यांना लिहिलेलं आहे. दुसरं पत्र महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री बाळासाहेब खेर यांना लिहिलेलं आहे. आणि तिसरं पत्र मालवणकर यांना लिहिलेलं आहे. आणि ह्या तिन्ही पत्राच्या प्रती देखील उपलब्ध आहेत. हे तिन्ही पत्र काय सांगतात हे एक वेळेस श्याम पित्रोदा यांनी वाचलं पाहिजे. आणि त्यानंतर संविधानाचं कामकाज पूर्ण झाल्यानंतर ज्या मान्यवरांनी संविधानाच्या सभेमध्ये संविधान सभेचं कामकाज पूर्ण झाल्यानंतर मनोगत व्यक्त केलेलं आहे ते सगळे मनोगत देखील श्याम पित्रोदा यांनी वाचणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये हे सगळे संविधान सभेचे सदस्य नेमकं काय म्हणतात हे एवढं जरी तुम्ही वाचलं तरी श्याम पित्रोदा आणि सुधेंद्र कुलकर्णी यांचे दोघांचेही डाऊट दूर होऊ शकतात. त्याच्यामुळे त्यांनी ते वाचले पाहिजेत आणि ते जर त्यांच्याकडे उपलब्ध नसतील तर ते आपण त्यांना दिले पाहिजेत. मला वाटतं भालचंद्र मुणगेकर हे काम करतील कारण ते त्यांच्या पक्षामध्ये आहेत, त्यांच्या भेटी रोज होत असतात आणि ते बसल्या बसल्या त्यांना संविधान सभेमधल्या या चर्चेचा मसुदा त्यांना देऊ शकतात आणि त्याच्यामधून श्याम पित्रोदा आणि सुधेंद्र कुलकर्णी या दोघांचेही डाऊट दूर होऊ शकतात. आणखीन बरेचसे संदर्भ आहेत जे या सुधेंद्र कुलकर्णी आणि श्याम पित्रोदा यांना देता येऊ शकतात, परंतु व्हिडिओ जास्त मोठा होत असल्यामुळे एवढेच संदर्भ मी इथे देतो. आणि बाकीचे जर काही संदर्भ आवश्यकच असतील तर तुम्ही मला कॉमेंट करा, मी तुम्हाला वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये याचे काही संदर्भ देण्याचा प्रयत्न नक्की करतो. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. परंतु श्याम पित्रोदा आणि सुधेंद्र कुलकर्णी यांना तुमचं नेमकं उत्तर काय आहे हे देखील कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. धन्यवाद.